आपण पाहताय न्यूज 18 लोकमतने. आता काही महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. माजी खासदार उदयनराजे भोसले यांची लवकरच राज्यसभेवर नियुक्ती केली जाणार आहे. भाजपच्या महत्त्वाच्या बैठकीमध्ये हा निर्णय झाल्याचं खात्रीलायक सूत्रांनी न्यूज 18 लोकमतला सांगितलं. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडल्याचं कळतं. नवी दिल्लीमध्ये या बैठकीत हा निर्णय झाला जो लवकरच औपचारिकपणे जाहीर करण्यात येईल. अजित पवार यांनी आपल्या शासकीय निवासस्थानावर पुन्हा एकदा नाराजी व्यक्त केली. मुंबईतलं घर लहान आहे, मला जे घर मिळालं आहे ते 100 दिवस झाले तरी रिकामं होत नाही आहे, त्यामुळे कार्यकर्ते आले तर त्यांना बसायला जागा नसते अशी खंत अजितदादांनी व्यक्त केली. राज ठाकरे आपला ठरलेला औरंगाबादचा दौरा पूर्ण करणार आहेत. आजचे सर्व कार्यक्रम ते पूर्ण करतील आणि मगच मुंबईकडे रवाना होतील. प्रसारमाध्यमांच्याकडे अर्धवट दौरा होता त्यामुळे गैरसमज निर्माण झाला असा खुलासा मनसेचे नेते अभिजित पानसे यांनी केला. राज ठाकरे पुन्हा 15 दिवसांनी औरंगाबादच्या दौऱ्यावर येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. औरंगाबादचं नाव बदललं तर काय हरकत आहे असा सवाल मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. राज यांनी काल पत्रकार आणि संपादकांशी अनौपचारिक गप्पा मारल्या. चांगले बदल व्हायला हवेत असंही त्यांनी आवर्जून नमूद केलं. दरम्यान औरंगाबादचं नाव कधीही बदललं जाऊ शकतं असं विधान केलंय शिवसेनेचे नेते आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी. उद्धव ठाकरे यांच्याकडून लवकरच तुम्हाला सगळ्यांना सरप्राईज मिळेल असंही खैरे म्हणाले. एल्गार प्रकरणाचा तपास एनआयएकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय पुणे सत्र न्यायालयानं दिला आहे. आता या प्रकरणातील आरोपींना 28 तारखेला मुंबईच्या एनआयए कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. राज्य सरकारनं ना हरकत प्रमाणपत्र दिल्यानंतर हे प्रकरण एनआयएकडे वर्ग करत असल्याचं न्यायालयानं म्हटलंय. एल्गार तपासाच्या संदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे असं वक्तव्य राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलंय. ते कोल्हापुरात बोलत होते. केंद्रानं तपास काढून घेणं योग्य नाही असं सांगायलाही पवार विसरले नाहीत. तीनही पक्षांमध्ये सगळं काही आलबेल असून महाविकास आघाडीला 1 ते 2 वर्ष व्यवस्थित काम करू द्या, मगच मी बोलेन असंही पवार म्हणाले. जळगावचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी तरुणांना एक अजब गजब सल्ला दिला. शाकाहारी हॉटेल चाललं नाही पण परमिट रूम मात्र चालते असं म्हणत गुलाबराव पाटील यांनी स्वतःची तथाकथित यशोगाथाच तरुणांना सांगितले. गुलाबराव पाटील मद्यपानाचं समर्थन करतात का असा संतप्त सवाल आता विचारला जातोय. विशेष म्हणजे बेरोजगारांच्याच मेळाव्यात पाटील बोलत होते. अंशतः अंध विद्यार्थिनीचा मोठ्या अक्षरातील प्रश्नपत्रिकेसाठीचा लढा आणि संघर्ष याची दखल शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी घेतली. न्यूज 18 लोकमतच्या बातमीनंतर सरकारलाही काम करावंच लागलं. शासनाचा GR असतानाही या विद्यार्थिनीला प्रश्नपत्रिका नाकारणाऱ्या अधिकाऱ्यांवर मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी आणि तशी ती होईलही असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. येत्या 18 फेब्रुवारीला सिंधुदुर्गातल्या अशा 32 विकलांग विद्यार्थ्यांची भेट मुख्यमंत्र्यांशी खडवून आणण्यात येईल असं आश्वासन विनायक राऊत यांनी दिलं. अंशतः अंध विद्यार्थ्यांना यंदाच्या 10वीच्या परीक्षेत मोठ्या अक्षरातील प्रश्नपत्रिका मिळणार असल्याचं स्वतःच शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी सांगितलं आहे. त्यामुळे न्यूज 18 लोकमतनं लावून धरलेल्या प्रश्नाला अखेर यश आलंय. तसंच या प्रकरणी तात्काळ कारवाई करण्याचे आदेश उच्च माध्यमिक बोर्डाला देण्यात आल्याचंही वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय. साताऱ्यातील वलिया इथे रयत शिक्षण संस्थेच्या रयत सायन्स अँड इनोव्हेशन सेंटर या नवीन इमारतीचं उद्घाटन राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी दोघांनीही इनोव्हेशन ॲक्टिव्हिटी सेंटरची सविस्तर पाहणी केली. विदर्भातल्या युवा वर्गाला उद्योग आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी यूथ एम्पॉवरमेंट समिटचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाचं हे 6वं वर्ष आहे. यात विधानसभेतले विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांची जन्मशताब्दी नांदेडमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. यानिमित्तानं नांदेडमध्ये अनेकविध कार्यक्रमांचं आणि स्पर्धांचंही आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्तानं आयोजित चित्रकला स्पर्धेत जिल्ह्यातल्या 10,000 विद्यार्थ्यांनी भाग घेतला. स्पर्धेसाठी 6 लाख रुपयांची रोख बक्षिसं ठेवण्यात आली होती. दिवसेंदिवस प्रेम प्रकरणांमध्ये वाढ होतीये, तसंच हुंडा घेण्याची पद्धतसुद्धा वाढली आहे. यात मुलींचं नुकसान होतं त्यामुळे अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर रेल्वे इथे महिला आणि कला महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी
चक्क व्हॅलेंटाईन डेच्या पूर्वसंध्येला प्रेमविवाह न करण्याची आणि हुंडा घेणाऱ्या मुलासोबत लग्न न करण्याची शपथ घेतली. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर आणि कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्या होऊन 7 आणि 5 वर्ष झाली, पण अजूनही दोन्ही प्रकरणांच्या खटल्याला सुरुवातच झालेली नाही, त्यामुळे आणखीन किती काळ हे असं सुरू राहणार असा संतप्त सवाल उच्च न्यायालयानं काल तपास यंत्रणांना केला. तसंच CBI आणि राज्याच्या विशेष तपास पथकाच्या तपासाच्या पद्धतीबद्दल सुद्धा नाराजी व्यक्त करण्यात आली. खटल्याला सुरुवात कधी करणार हे 24 मार्चपर्यंत स्पष्ट करा असं न्यायालयानं दोन्ही यंत्रणांना बजावलं आहे. हिंगोली शहरामध्ये हिंगोली नगरपालिकेनं बंदी असलेल्या प्लास्टिकच्या विरोधात धडक मोहीम सुरू केली. या मोहिमेमध्ये हिंगोली शहरातील कोमटी गल्ली भागामध्ये असलेल्या राजाराम गंधेवार यांच्या गोडाऊनवर नगरपालिकेच्या तपास पथकानं छापा घातला. तब्बल 5 क्विंटल सिंगल यूज प्लास्टिक यावेळेला जप्त करण्यात आलं. तसंच बंदी असलेल्या प्लास्टिकच्या पत्रावळी, द्रोण, वाट्या, चमचे असा सुद्धा 1,00,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. माजलगाव तालुक्यातील रामनगर तांडवा मोगरा इथे रासायनिक खतांमध्ये दगडाच्या खड्यांची मोठ्या प्रमाणात भेसळ असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. यामुळे शेतकऱ्यांची मोठी आर्थिक फसवणूक झाली आहे. विजया ग्रोमीन असं या खताच्या कंपनीचं नाव असून या खताचं उत्पादन करणारी कंपनी बंद करावी अशी आग्रही मागणी शेतकऱ्यांची आहे. कोल्हापूर शहरातल्या तपोवन मैदानावर गुरुवारी ST कामगार संघटनेचं अधिवेशन झालं. या अधिवेशनानंतर मैदानावर दारूच्या बाटल्यांचा आणि इतर वस्तूंचा खच पडल्याचं पाहायला मिळालं. सर्वत्र घाण होती याबद्दल नागरिकांनी तक्रारी केल्या. बाहेरच्या काही कर्मचाऱ्यांमुळे मैदानाची अस्वच्छता झाल्याचं यावेळेला सांगण्यात आलं. वसई रेल्वे पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 8 रेल्वे स्थानकांमध्ये गेल्या 3 वर्षात 991 प्रवाशांचा विविध अपघातांमध्ये मृत्यू झाला आहे. मात्र यातील 189 जणांची अद्याप ओळखच पटलेली नाही. रेल्वेतर्फे प्रचंड शोध होऊनसुद्धा मृतांचे वारस सापडलेले नसल्याचं रेल्वेच्या प्रशासनाचं म्हणणं आहे. वाशिम जिल्ह्यातील एका शाळेमध्ये विद्यार्थ्यांना आपल्या कल्पकतेनं पाण्यामध्ये बुडणाऱ्या व्यक्तीला वाचवण्यासाठी एक जीवन संरक्षक यंत्र तयार केलं आहे. जिल्ह्याच्या शैक्षणिक वर्तुळात मानाचा तुरा खोला गेला असून या प्रतिकृतीची निवड राष्ट्रीय स्तरावरच्या विज्ञान प्रदर्शनीकरता झाली आहे. औरंगाबादमध्ये काल मातंग क्रांती मोर्चाच्या वतीनं विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. राज्यामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये विविध 14 संघटनांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. नाशिकमध्ये नगरसेवक विरुद्ध प्रशासन हा संघर्ष शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे, कारण प्रभाग सभेमध्ये कचरा टाकून नगरसेवकांनी तीव्र आंदोलन केलं. गेल्या काही दिवसांपासून कचरा उचलण्यासाठी घंटागाडी येत नसल्यानं नगरसेवक संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं. वारंवार मागणी करूनही प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष नाही आणि म्हणून हे आंदोलन करण्यात आलं. घरगुती सिलेंडरच्या दरामध्ये झालेल्या वाढीच्या निषेधार्थ काल जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ग्रामीणच्या वतीनं चूल मांडून स्वयंपाक करत जाहीर निषेध करण्यात आला. यावेळेला मोदी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. या महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चुली पेटवल्या आणि त्यावर भाकऱ्या थापल्या. आधीच महागाईचा भार पेलत असलेल्या सर्वसामान्य नागरिकांनी जगायचं कसं असा प्रश्न यावेळेला उपस्थित करण्यात आला. महिला अत्याचाराच्या विरोधामध्ये सांगलीमध्ये दलित महासंघानं कोंबडा आंदोलन केलं. देशभरात आणि राज्यात होत असणाऱ्या महिला अत्याचाराच्या विरोधात सांगलीमध्ये दलित महासंघानं नराधमांना तातडीनं फाशी देण्याची मागणी केली. यावेळेला आंदोलकांनी हातात कोंबडा घेऊन झोपेचं सोंग केलेल्या सरकारी यंत्रणा आणि सरकारला जागं करण्यासाठी हे लक्षवेधी आंदोलन केलं. गॅस दरवाढीच्या विरोधात वर्ध्यामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. केंद्र सरकारनं केलेल्या सिलेंडर गॅस दरवाढीच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर महिला काँग्रेसच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष चारुलता टोकस यांच्या नेतृत्वात सिलेंडरची दरवाढ कमी करण्याची आग्रही मागणी करण्यात आली आणि तसं एक निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. इंदुरीकर महाराज यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल करावा आणि कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी केली आहे. ते सांगलीमध्ये बोलत होते. बेकायदेशीर विधानं करून इंदुरीकर महाराज यांनी थेट PCPNDT या कायद्याचं उल्लंघन केल्याचंही त्यांनी म्हटलंय. गावठी कट्ट्यासह 34 जिवंत काडतुसं बाळगल्याप्रकरणी संगमनेर शहर पोलिसांनी शिरूरमधल्या 3 जणांना पहाटेच्या सुमारास अटक केली. संगमनेर तालुक्यातील रायतेवाडी शिवारामध्ये पाठलाग करून पुणे नाशिक महामार्गावर
थिवरगाव शिवारातल्या टोलनाक्याच्या जवळ आरोपींच्या मुसक्या बांधण्यात आल्या. दयानंद तेलंग, दीपक खाडे, बाबासाहेब मुंजाळ या तिघांच्या विरोधात संगमनेर स्थानकात विविध गुन्हे दाखल आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहराच्या लगत असलेल्या MIDC मध्ये एका डांबर प्लांटमध्ये नकली डांबर तयार केले जात असल्याची माहिती मिळाली. यावरून बुलढाण्याच्या स्थानिक गुन्हे शाखेनं तातडीनं कारवाई केली आणि छापा मारला. यावेळेला धाडीत 14 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, तर 3 आरोपींना अटक करण्यात आली, तर 1 आरोपी फरार आहे. बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेट्ससाठी News18 लोकमत.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा.